फॅबटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉइल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. त्या 26-27 तारखेला जेव्हा घटस्थापना होईल त्यावेळेला मी नवीन कार्यकारिणी ही मी तेव्हा जाहीर करेन. त्याच्यामध्ये अगोदरचे काही असतील, नवीन अनेक लोकांना त्याच्यामध्ये संधी असेल. आमचे अविनाश जाधव, आमचे संदीप देशपांडे, प्रकाश महाजन, आमचे अनिल शिदोरे हे परत 28 तारखेनंतर, आमची 27ला परत पक्षाची बैठक आहे मुंबईला, ती झाल्यावरती 28 तारखेला हे सर्वजण येतील आणि शहराची आणि इतर सर्वच विंगची बांधणी करतील. साधारणपणे नवरात्र झाल्यानंतर माझा कोल्हापूर मार्गे मी कोकणामध्ये जाणार आहे. कोकणाचा दौरा माझा त्याच्यानंतर आहे. त्यानंतर मी परत 2-3 दिवसासाठी मी परत नागपूरला येणार आहे आणि इथल्या बांधणीवरती लक्ष देणार आहे. त्याच्यामुळे मी का आलोय, कशासाठी आलोय, ह्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगितल्या. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही विचारायचे असतील माझ्या संदर्भातले प्रश्न, माझ्या पक्षाच्या संदर्भातले प्रश्न, तर आपण मला विचारू शकता. कारण मी नाशिकला असताना मला एखादा प्रश्न विचारला होता की शिवसेनेची आणि एनसीपीची नाशिकमध्ये युती होईल का, कळलं का? तर मी म्हटलं मी दुसऱ्यांच्या घरी पोर होणार आहे का नाही होणार आहे म्हटलं ह्याचं मी भविष्य मी नाही सांगू शकत. त्याच्यामुळे माझ्या संदर्भात काही आपल्याला प्रश्न विचारायचे असतील तर आपण मला जरूर विचारा. माझ्याकडनं शक्य होईल. मनसे आणि भाजपची युती होणार का हे तुम्ही सांगू? मी ह्या सगळ्या बातम्या तुमच्याकडनंच ऐकल्यात. कारण मी आज सकाळी मी वर्तमानपत्र वाचत असताना सकाळचे प्रतिनिधी कोणी आहे तिथे? सकाळचे प्रतिनिधी कोणी आहेत? आपल्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली आहे की मला काल कोणीतरी सांगितलं की उद्धव ठाकरेंचं सरकार चांगलं होतं आणि मग आपण त्यांच्याबरोबर जायला पाहिजे वगैरे. ते कोण बोललं, आपल्याला कशातनं साक्षात्कार झाला आणि कशातनं आपण बातम्या दिल्यात मला ह्याची कल्पना नाहीये. परंतु अशा प्रकारची कोणतीही गोष्ट माझ्या समोर माझ्या अपरोक्ष कोणीही बोललेलं नाही. त्याच्यामुळे आपल्या बातमीमध्ये काहीही तथ्य नाही. काही चुकीच्या गोष्टी चालू होत्या आणि ज्या प्रकारे आज 16 वर्ष पक्षाला झाली आहेत, ज्या प्रकारे मला नागपूरमध्ये पक्ष दिसायला पाहिजे त्या प्रकारचा पक्ष मला दिसत नाहीये. जो माझा इतर सगळ्या शहरांमध्ये जो दिसतो किंवा जिल्ह्यांमध्ये दिसतो त्या प्रकारचा मला 16 वर्षानंतरही उमेदीचे ज्याला आपण आतमध्ये फायर असलेले असे अनेक तरुणी असे नागपुरात, विदर्भामध्ये आहेत. त्यांना योग्य संधी देणं, त्यांना वरती आणणं, वरच्या पदांवरती आणणं आणि त्यांच्याकडनं योग्यरित्या काम करणं हे मला असं वाटतं आवश्यक आहे, गरजेचं असतं. आणि मग ते आपण बैठकीत आपण म्हणालात की प्रस्थापितांविरुद्ध आपल्याला लढा द्यावा लागेल नागपूरमध्ये, तर त्याचा अर्थ भाजप विरुद्ध पक्ष. माझं कालचं वाक्य असं होतं की प्रत्येक जण ज्या वेळेला मोठा होतो त्यावेळेला तो प्रस्थापितांच्या विरोधात लढा देऊनच मोठा होतो. हा फक्त माझं पूर्ण जो वाक्य होतं ते असं होतं की हा विदर्भ पहिल्यांदा ओळखला जायचा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये लढा देऊन आज तो भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला जर समजा झाला असेल तर तो सत्ताधाऱ्यांच्या विरोधात केलेल्या संघर्षातनं त्यांच्या हातात ती गोष्ट आहे. सो प्रस्थापितांच्या विरोधातच नेहमी लढा देऊन अनेक पक्ष हे मोठे होतात. सो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्रस्थापितांच्या विरोधातच लढावं लागतं. सो नागपुरात जर समजा ते प्रस्थापित असतील तर त्यांच्या विरोधातच लढावं लागेल. हे बघा, प्रश्न असा आहे की राजकारण हे एका बाजूला आणि तुमचे संबंध. आता नितीन गडकरींचे संबंध हे मला असं वाटतं कधीपासून
92-93 सालापासूनचे आमचे मैत्रिणी संबंध आहेत. कळलं? आणि राजकारण हे राजकारण चालूच असतं, या गोष्टी सुरूच असतात. ज्या वेळेला राजकारण हे तुमच्या मुद्द्यांवरती, तुमच्या धोरणांवरती टीका त्यांची माझ्यावरती होऊ शकते, माझी त्यांच्यावरती होऊ शकते, पण ती मुद्द्यांवर त्यांच्या धोरणांवरती टीका होऊ शकते. त्याच्यामध्ये वैयक्तिक गोष्टीला काही स्थान नसतं. तुम्ही जर समजा माझं 2017 झाली ना लोकसभा, 19 मी ज्या वेळेला ते तुमची आवडती टॅगलाईन होती ना ती, लाव रे तो व्हिडिओ, त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये जर समजा तुम्ही नीट बघितलं तर माझं त्या धोरणांना विरोध होता. बरोबर आहे? धोरणांवरती टीका होती. नरेंद्र मोदी असेल किंवा अजून कोणी असेल, माझी वैयक्तिक टीका नव्हती. आपण मला असं वाटतं वैयक्तिक टीका करणं हल्ली ते फारच वाढलंय, अगदी घरापर्यंत शिरतात सगळ्या गोष्टींच्या. तर ह्या गोष्टी ह्या राजकारणामध्ये होतच असतात आणि त्या राहतातच. म्हणजे अनेकदा तर असं होतं की तुम्ही ज्यावेळेला आघाड्या करता त्या आघाड्यांमध्ये देखील तुमचे वाद होतातच की. हा बोला. तर मला असं नाही वाटत की तुम्हा लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या आपलं म्हणणं अत्यंत योग्य आहे. थोडंसं आमच्याकडनंही दुर्लक्ष झालं, मला असं वाटतं याच्या पुढे ते होणार नाही. विदर्भाकडनं काय विदर्भात काय त्याला मनसेच्या वाढीसाठी शिवसेना भुकेली आहे, 2 पड झाले आहेत. यामध्ये मनसेला तुम्हाला वाटतंय का? हे मला हा विषय फक्त विदर्भापुरता मर्यादित नाही, तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रासाठीचा महत्वाचा विषय आहे. आपण जर नीट गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जर बघितलं तर आपण आता माझ्या समोर पत्रकार म्हणून बसलेले आहात, परंतु शेवटी तुम्ही एक महाराष्ट्राचे नागरिक आहात. तुम्ही देखील मतदान करता. कदाचित तुम्हालाही आठवत नसेल आपण मतदान केलं कोणाला होतं. मी इतका गोंधळ आणि इतकी प्रतारणा महाराष्ट्राच्या राजकारणात आजपर्यंत कधी बघितलेली नाही, की कोण कोणाबरोबर जातंय आणि कोण कोणाबरोबर काय सत्ता स्थापन करते आणि कोण विरोधी पक्षामध्ये बसतंय आणि काय चाललंय. मी अशी गोष्टच आजपर्यंत महाराष्ट्रात मी इतक्या वर्षाच्या राजकारणात पाहिलेली नाही. म्हणजे जर समजा या गोष्टींची सुरुवात बघितली तर तुम्ही युती करून, आघाड्या करून तुम्ही निवडणुका लढवता, तुम्ही लोकांसमोर ज्या गोष्टी सांगता आणि सांगितल्यानंतर त्याच्यानंतर ज्यावेळेला तुमचे मतदार ज्यावेळेला मतदान करतात 2-2 तास रांगेमध्ये उभे राहतात आणि रांगेमध्ये उभं राहिल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही काहीतरी बोलत असता ते ऐकून ज्यावेळेला मतदान करतात, ते मतदान केल्यानंतर रिझल्ट ज्या वेळेला लागतो त्यावेळेला कोणीतरी सकाळी जाऊन शपथविधी करतं राज्यपालांकडे. मग भाजप आणि एनसीपी एकत्र येतात, मग ते 2 तासात काहीतरी फिसकटतं आणि ते फिसकटल्यावरती मग शिवसेना आणि काँग्रेस आणि एनसीपी होतात. आता प्रश्न असा आहे, तुम्ही जर समजा युतीत निवडणूक लढवली आणि मला कळलेलंच नाही, मला ही गोष्टच कळलेली नाहीये आणि मला असं वाटतं एक पत्रकार म्हणून तुम्हालाही समजत नसेल हे काय चाललंय, की त्याच्यानंतर तुम्ही सांगायचं की बाबा आम्ही एका खोलीत बसलो होतो अमित शहा आणि मी, आणि मला सांगितलं 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद देणार. हे कुठून आलं 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद? मी तुम्हाला सांगतो की मला असं वाटतं 89 सालची गोष्ट असेल, आमच्या मातोश्रीवरती किंवा सेंटर हॉटेलला असेल, आता मला ठिकाण आठवत नाही मला, परंतु त्यावेळेला माननीय बाळासाहेब होते, मनोहर जोशी होते, प्रमोद महाजन होते, गोपीनाथराव मुंडे होते, माझ्यामध्ये मी चुकत नसेल तर त्यावेळेला वाढणे होते आणि असे काही भाजपकडचे आणि शिवसेनेकडचे अशी लोक बसली होती आणि त्यावेळेला एक फॉर्म्युला ठरला होता की ज्याचे जास्ती आमदार त्याचा मुख्यमंत्री. आता त्याप्रमाणे जर समजा बघितलं तर तुम्ही 95 ते 99 युती सरकारच्या काळामध्ये शिवसेनेचे आमदार जास्ती होते. मला त्या संपूर्ण 4-4.5 वर्षामध्ये कधीही भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री पदाचा दावा केलाय असं मला आठवत नाही. 99ला झालं ते निवडणुकीनंतर, परंतु त्या 4-4.5 वर्षामध्ये मला आठवत नाही की अशी गोष्ट झाली. मग जर हा फॉर्म्युला जर समजा युतीमध्ये ठरलेला होता, तर तुम्ही अचानक रिझल्ट नंतर तुम्ही काय सांगताय की मला मुख्यमंत्रीपद 2.5 वर्षाचं ठरलं होतं ते त्यांनी द्यायला पाहिजे. तुम्ही 4 भिंतीत ठरलेल्या गोष्टी तुम्ही जाहीरपणे ह्याच्या अगोदर का नाही सांगितल्यात?
आणि जर समजा त्यावेळेला उद्धव ठाकरे व्यासपीठावरती हजर असताना जर नरेंद्र मोदी सांगतायत की पुढचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार, अमित शहा सांगतायत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही त्याच वेळेला आक्षेप का नाही घेतलात की बाबा तुम्ही माझ्याशी काहीतरी वेगळं बोलला होता आणि व्यासपीठावर तुम्ही काहीतरी वेगळं बोलताय? निवडणुका होऊ दिल्या, लोकांनी मतदान केलं, रिझल्ट लागले आणि मग हे नवीन काढलं. म्हणजे लोकांनी हा फक्त काय खेळ बघत बसायचा का या सगळ्या लोकांचा? 2-2 तास रांगेमध्ये उभं राहायचं, मतदानाला उभं राहायचं, त्या उन्हातान्हात उभं राहायचं, ह्यांना मतदान करायचं आणि ते केल्यानंतर हे वाटेल त्या प्रकारची प्रतारणा करणं. मला असं वाटतं, म्हणून तुमचा जो प्रश्न होता ना, तुम्ही जे टाईप करताय ते, की हा विषय फक्त विदर्भापुरता नाहीये, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे. मला असं वाटतं ज्या लोकांनी मतदान केलं या सर्व लोकांना, त्या मतांचा ह्यांनी अपमान केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं मतदारांसमोर जाणं, घेऊन जाणं हे आवश्यक आहे. माझं चालू आहे बायडनशी बोलणं. तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करताय त्यात आनंद वाटतो. जयंत पाटील म्हटले की राज ठाकरे मनसेचं काम करतायत यात आनंद वाटतो आणि मनसे बाळावा. मी काय बोलू? मुंबई अहमदाबाद जी मेट्रो होणार होती त्याला आपण विरोध केला होता. आता पॉपकॉर्न सारख्या ज्या कंपन्या आहेत त्या महाराष्ट्रातून गुजरातला चालल्या. केंद्र महाराष्ट्राचं लक्ष नाहीये, महाराष्ट्राचं लक्ष नाही या सगळ्या गोष्टींकडे. ज्या प्रकारची औद्योगिक गोष्टींकडे महाराष्ट्राने लक्ष द्यायला पाहिजे. काय झालंय, आपल्याकडे सुरुवातीपासून उद्योग व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणावरती आल्यामुळे आपल्याकडच्या राज्यकर्त्यांना, ते कुठचेही राज्यकर्ते असतील, त्यांना असं वाटतंय की नाही समजा गेला तर काय फरक पडतो. मी त्या दिवशी मी जे स्टेटमेंट काढलं त्याच्यामध्ये मी हेच दिलंय की मुळात हे फिसकटलं कुठे आणि कशामुळे याची चौकशी होणं गरजेचं आहे. की या सगळ्या उद्योगाकडे काही पैसे मागितले गेले का? कळलं का? मला आजही आठवते की या देशातलं प्रत्येक राज्य मोठं व्हावं, प्रत्येक राज्यामध्ये उद्योगधंदे यावेत. तुम्हाला जर आठवत असेल तर मी 2014च्या इलेक्शनला, मी आठवतो तुम्हाला की विसरला असेल माहित नाही मला, मी तेव्हा सतत माझ्या भाषणामध्ये सांगत होतो की नरेंद्र मोदी उद्या पंतप्रधान झाल्यावरती त्यांनी उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या 3 राज्यांवरती जास्तीत जास्त लक्ष द्यावं. या राज्यांमधनं बाहेर पडणारी लोक ही त्याच राज्यामध्ये काम शोधतील. सो प्रत्येक राज्यामध्ये उद्योगधंदे यायला पाहिजेतच, पण महाराष्ट्रामध्ये आलेला उद्योग बाहेर का जातोय याची चौकशी होणं गरजेचं. राज्यातील जे अस्थिर राजकारण आहे त्यामुळे ते उद्योग 100%. अरे पहिलं स्टेटमेंट माझं आहे, त्याचं मी काय समर्थन करायचं? त्याआधी देखील तुम्ही एक नेक्सेस बद्दल बोललेला आहात. त्यावेळेस महाराष्ट्रातील राज्यात जातात कारण म्हणजे पॉलिटिकल आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरचे जे दुसऱ्या राज्यांमध्ये पाठवलं, तर त्याबद्दल तुम्ही मी याच्या अगोदर अनेकदा माझ्या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या भाषणामध्ये मी बोललोय. मला एक किस्सा अजूनही आठवतोय. मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी तो ऐकला असेल की नाही मला माहिती नाही, पण ही गोष्ट आहे साधारणपणे 99 ते 2004 मध्ये BMWचा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आला होता. त्यांची सर्व लोक महाराष्ट्रामध्ये आली होती चर्चा करण्यासाठी. विलासराव देशमुखांचं सरकार होतं आलं आणि ती लोक आली, मंत्रालयामध्ये मीटिंग ठरली आणि काहीतरी कारणाने काहीतरी विलासराव काहीतरी कुठेतरी अर्जंट कामाला जायचं होतं का दिल्लीला जायचं होतं, कुठे जायचं होतं मला आता माहिती नाही, कल्पना नाही. परंतु त्यांच्या त्या अधिकाऱ्यांना आणि चीफ सेक्रेटरी जे होते त्यांना सांगितलं त्यांनी की तुम्ही मीटिंग अटेंड करा. त्यांनी मीटिंग अटेंड केली. ती सर्व लोक समोर त्या मंत्रालयामध्ये त्यांच्या दालनामध्ये बसले, हे समोरच्या बाजूला बसले सगळे अधिकारी, उद्योग क्षेत्र आणि ह्या सगळ्या गोष्टींचे. ते अधिकारी जे होते ते दाक्षिणात्य होते.
आणि त्यांनी ज्या वेळेला अर्थात एक उद्योग ज्या वेळेला येतो त्यावेळेला त्यांना बाबा काही पायाभूत सुविधा तिकडे लागतात, काही पाणी, वीज अशा काही गरजा ज्या असतात उद्योगाला ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या सुरू केल्या. आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी नन्नाचा पाडा सुरू केला की नाही ह्याचं इतक्यात पटकन तुम्हाला परवानग्या मिळणार नाही, जमीन लँड ऍक्विजिशन जे असतं ते इतक्या फास्ट आमच्याकडनं होणार नाही, पाण्याला आमच्याकडे तिकडे तुम्ही जमीन मागताय तिकडे पाण्याची तशी गैरसोयच आहे, विजेचं आम्ही बघतो, आम्ही जरा चर्चा करतो, त्याच्यावरती बैठका घेऊन आम्ही तुम्हाला कळवतो, असं सगळं निगेटिव्ह सगळे त्यांना रिमार्क्स द्यायला त्यांनी सुरुवात केली. इतक्या प्रकरणावरती गेलं की ते बीएमडब्ल्यूचे अधिकारी शेवटी बाजूबाजूला तरी पाहिलं आणि बोलले की ठीक आहे आम्ही निघतो. बैठकीच्या अगोदर आपल्याला कल्पना असते की एक व्हिजिटिंग कार्डची एक देवाणघेवाण एक्सचेंज होतो. ते निघाले आणि त्या दाक्षिणात्य अधिकाऱ्यांनी त्याचे जे कलिग होते तामिळनाडू मधले त्यांना फोन केला की हे आत्ता इथून माझ्याकडनं निघालेले लोक आहेत, ह्यांचं नाव हे, ह्यांचा नंबर हा, आत्ता संपर्क साधा. त्या लोकांशी बीएमडब्ल्यूच्या लोकांशी संपर्क साधला आणि महाराष्ट्रामध्ये येणारा बीएमडब्ल्यूचा कारखाना तामिळनाडूमध्ये गेला. आता जर समजा आपल्याकडची परिस्थिती जर समजा अशी असेल की येणाऱ्या उद्योगांवरती जर समजा आपलं लक्षच नसेल, आपण येणाऱ्या उद्योगांकडनं जर समजा पैसे मागणार असू, कोण येईल आणि काय येईल? तुम्ही खरं तर आपल्याकडे नुसता उद्योग येतो अशातनं आपण बघणं चुकीचं आहे ना, की त्याच्यातनं रोजगार निर्मिती किती होते, त्या भागाचा विकास कसा होतोय, या सगळ्या गोष्टी पाहणं आवश्यक आहे. महाराष्ट्र मोठं होण्याचं कारणच मुळात ते होतं ना, की ज्या प्रकारचे उद्योग महाराष्ट्रामध्ये आले त्यांना ज्या वेळेला आपण रेड कार्पेट ज्या वेळेला टाकलं त्याच वेळेला महाराष्ट्राची प्रगती झाली. आणि सर्व जेवढे उद्योग भारतामध्ये येऊ इच्छितात त्यांची पहिला चॉईस हा महाराष्ट्र असतो. मग एवढं जर समजा आपल्याला भाग्य जर समजा महाराष्ट्राचं असेल तर आपण घालवतोय तो उद्योग आपण महाराष्ट्रात, याच्यावर दुर्दैव नाही. पहिली मी तुम्हाला गोष्ट सांगतो, मुंबई इंडस्ट्री नाही, इंडस्ट्री महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रामधले. आता जर समजा त्यांनी चांगली ऑफर दिली असेल तर जाणार गुजरातला. मी आता बीएमडब्ल्यूचा कारखाना तुम्हाला सांगितलं तामिळनाडूला गेला, काही आंध्र प्रदेशमध्ये जात आहेत, चित्ते फक्त गेले मध्य प्रदेशात. यापूर्वी जी कॉम्पिटिशन नव्हती ती आपण स्वतः निर्माण केली, होणारच ना, पण ती होणारच. मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये हेल्दी कॉम्पिटिशन असलीच पाहिजे. आता म्हटलं की पैसे मागणार असेल तो काय येणार, कसे येणार, हा इशारा कोणाकडे? मला असं वाटतं पुतीन. कारण अंदाज सर्वांनी असा आरोप आदित्य ठाकरेंवर की उद्धव ठाकरेंना वारंवार सांगावं लागतं की ते बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र आहेत, त्यांना काही संशय आहे. याला सोडून एक प्रश्न आहे की त्यांनी हे म्हटलं होतं की महासाहेब कधी सार्वजनिक मंचावर दिसायच्या नाही, रश्मी ठाकरे ज्या आहेत त्या मात्र वारंवार सगळ्या ठिकाणी. मला रामदास कदम आले आणि उद्धव ठाकरे आले की त्यांना एक प्रश्न विचार, माझा या गोष्टींशी काय संबंध आहे? राजकारणामध्ये इतकी प्रकरणं फक्त पाहिजे, या सगळ्याला कोण जबाबदार आहे? राजकारणाची पातळी इतकी खालावत, इतक्या प्रकारे अपमान केल्यानंतर परत त्याच लोकांना ज्या वेळेला लोक मतदान करतात त्यावेळेला त्या लोकांना असं वाटतं की आम्ही जे केलंय ते बरोबर केलंय. लोकांनी यांना शिक्षा करणं गरजेचं आहे, यांना शासन करणं गरजेचं आहे. अशा लोकांना निवडणुकीमध्ये धक्का देणं गरजेचं आहे, तरच हे सुधारतील. जर समजा एखाद्याकडनं अशा प्रकारची जर समजा अपमान घडत असेल लोकांचा, तर लोकांनी मला असं वाटतं त्यांना वटणीवरती आणणं आवश्यक आहे. नागपूरमध्ये प्रशांत किशोर येत आहे की वेगळ्या विदर्भासाठी वेरियस संघटनांच्या गाईड करतात. आपलं मत स्पष्ट प्रशांत किशोर आल्यानंतर काहीतरी 2034 साठी मला नाही माहिती ते काय पहिले बोलतात, बघू आपण.
नुसतेच येणार याच्यावरती आपण तर्क मांडायला काय काय अर्थ आहे? गॅदरिंग पण ते मला असं वाटतं या विषयामध्ये तुम्ही मागे मी असं म्हटलं होतं की तुम्ही विदर्भामध्ये जनमत घ्या. सर्व विदर्भामध्ये तुम्ही एक एवढ्या इलेक्शन होतात त्याच्यामध्ये अजून एक छोटासा एक आपण विदर्भासाठी करू. कोणी नागपुरात नाही, हे बघा प्रश्न असा आहे की कोणीतरी केलं नाही. माझं असं म्हणणं इलेक्शन कशी लावतो आपण, बरोबर ना? तसं त्या तुमच्या ह्याला केलं होतं नाही का, काय ते ब्रेक्झिटला, बरोबर ना? त्याप्रमाणे घ्या. किंवा शिवसेना असेल एकच अजेंडा राबवता तुम्ही हिंदुत्वाचा. इतर अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, जनतेचा विषय. फक्त हिंदुत्व हा जीवन मरणाचा प्रश्न राहिला आहे. मला असं वाटतं 16 वर्षाच्या मी काय काय गोष्टी आजपर्यंत केल्यात आणि बोललोय ना ते जरा एकदा काढा. तुम्ही आत्ताच्या एका इश्यूवरती जाऊ नका. आणि जर समजा मी आता काढलेला भोंग्याचा इश्यू जर समजा असेल, लाऊडस्पीकरचा जर इश्यू असेल, तर त्याच्यावरती मुस्लिम समाजामधल्या देखील अनेक लोकांनी समाधान व्यक्त केले. ते फक्त त्या सगळ्या धर्माच्या एकूणच अतिरेकी काय त्यांची मुल्ला आणि मौलवी वगैरे वगैरे असतात ह्यांच्या भीतीने ते बोलत नाहीत. परंतु त्या मला इथे कुठे होतो, मी पुण्याला होतो. पुण्याला मला एक मुस्लिम पत्रकार येऊन भेटला आणि त्याने मला सांगितलं की मी मुस्लिम आहे, माझ्या इथे ज्या मशिदीत माझ्या बाजूला मशीद आहे जिथे रोज सकाळी लाऊडस्पीकरवरती ती काय अजान का काय बांग देतात ते होतं, ज्याच्यामुळे माझा मुलगा लहान आहे, त्याला त्रास होतो, तो आजारी पडतोय. ते मी जाऊन तिकडच्या मौलवींना सांगितलं, ते ऐकायला तयार नाही. आणि तुम्ही ज्यावेळेला आंदोलन केलं त्याच्यानंतर तो माझा त्रास बंद झाला. हे एका मुस्लिम पत्रकाराने मला पुण्यात सांगितलं. मला जरा पूर्ण होऊन देत ना. मला घाई आहे का तुम्हाला? नाही ना, पण मला आहे, मला बोलू तर देत, म्हणून तर मी सांगतोय ना. तर काय विषय पूर्ण झाला ना तर पुढच्या वेळेला परत परत तेच उत्तर द्यायला नको मला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता अनेक असे विषय आहेत की ज्याच्यामध्ये मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. परंतु ती गोष्ट येईपर्यंत सगळ्यांनी चेष्टा केली. परंतु महाराष्ट्राचा विकास आराखडा मांडणारा भारतातला एकमेव पक्ष आहे माझा. ती ब्ल्यूप्रिंट, तो विकास आराखडा वाचण्याचा देखील आजपर्यंत कुठच्या अनेक पत्रकारांनी काम पण नाही केलं त्याच्यावर. मी महाराष्ट्राची बोलल्यानंतर महाराष्ट्राची, माझ्यामध्ये महाराष्ट्रात विदर्भ येतो. मी शहरांसाठी बोललो होतो. तुम्हाला बरोबर तेवढंच लक्षात राहतं, बाकीचं लक्षात नाही राहत रे. याचं कारण माझी पहिल्यांदा ती ब्ल्यूप्रिंट पहिली वाचा. साहेब, तुम्ही विदर्भाच्या मुद्द्यावरती गंभीर दिसत नाही. युवकांच्या इथे विदर्भामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकरी आत्महत्या करते, पण तुम्ही अखंड महाराष्ट्रात चर्चा करता. तर छोटं राज्य राहिलं, विदर्भ झालं तर काय प्रगती होणार नाही का, किंवा मनसे वाढणार नाही का इथे? मग विदर्भाच्या मुद्द्यावरती तुम्ही का गंभीर नाही? मला असं वाटतं मी मगाशी जे उत्तर दिलं तेच माझं उत्तर आहे. हे वेगळं व्हायचं की नाही व्हायचं हे लोकांना विचार. जन्मत आहे ना. मी आपण आत्ता आला नाही, मगापासून आहे. मला असं वाटतं मी ह्याच्यावरती उत्तर दिलं मगाशी. रामाने बोलवलं की जाणार. राज्यामध्ये दसरा मेळावा शिवतीर्थ या विषयावर राजकारण तापलेलं आहे आजही. नाही मला काय करायचं. पण विषय असा आहे की त्या विषयावर सरकार, शिंदेगड, शिवसेना आक्रमक आहे, आग्रही आहे, मैदान कोणाला मिळणार, दुर्लक्ष होतंय प्रशासनाचं किंवा सरकारच्या कामाचं. या गोष्टी या पूर्ण मुद्द्यावर तुमचं मत काय आहे? मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं. कारण इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, इकडे बाकीच्या असल्या गोष्टी करण्यापेक्षा महाराष्ट्रातले उद्योग बाहेर का जात आहेत याच्यावरती जर जास्ती लक्ष आपण कॉन्सन्ट्रेट केलं तर जास्त बरं होईल.
पूर्वी महाराष्ट्रात हिंदुत्ववादी दोनच पक्ष होते, एक शिवसेनेचं आक्रमक हिंदुत्व आणि भाजपचं होतं मवाळ हिंदुत्व. आता हिंदुत्वाच्या वाटेकडे चार झाले. तुम्ही मराठीच्या मुद्द्याला फिरून वळसा घालून परत हिंदुत्वावर आले. आता एक नवीन हिंदुत्ववादी आले ते म्हणजे शिंदेचे. असे चार लोक आता हिंदुत्ववादी झाले. तर मला असं वाटतं मला काय वाटतं तुम्हाला वाव असा मला असं वाटतं की मी ज्या वेळेला काय मी ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला तुम्ही ते ऐकता आणि मग पत्रकार परिषदेमध्ये आपल्याकडे दुसरे काही प्रश्न नसले की परत परत त्याच गोष्टी बदलून घेण्याचं काम सुरू होतं. माझ्या अधिवेशनामध्ये मी सांगितलं होतं माझ्या मराठीला जर समजा तुम्ही नख लावाल तर मी मराठी म्हणून अंगावरती येईल. जर समजा तुम्ही माझ्या धर्माला जर नख लावलं तर मी हिंदू म्हणून अंगावरती येईल. तुम्ही जर समजा आता आम्ही मतदान ह्याची आमची पक्षाची नोंदणी जी केली त्याची जर समजा तुम्ही टॅगलाईन वाचली तर तुमच्या लक्षात येईल की हिंदवी काय आपल्या होती हिंदवी मी हिंदवी रक्षक, मी महाराष्ट्र सेवक. माझ्या कुठच्याही भूमिकेमध्ये कुठचाही बदल झालेला नाहीये. मी ज्या वेळेला रजा अकादमीच्या विरोधामध्ये मी ज्यावेळेला मोर्चा काढला होता बरोबर आहे त्यावेळेला बाकीचे कुठे होते हो हिंदुत्ववादी? त्यांना कधी नाही प्रश्न विचारले तुम्ही की तुम्ही का नाही मोर्चा काढला? ज्या वेळेला पाकिस्तानची कलावंतांना ज्यावेळेला हाकलून दिलं त्यावेळेला त्या का नाही त्यांना प्रश्न विचारले की तुम्ही का नाही केलं? माझ्या भूमिकेत नाही बदल होत. मी माफ करा मला आपण महिला बसले काय होतं मध्ये आमचं ठाकरी येतं. आपल्या काय भूमिका कसं आपण बघता तुकडे राहुल नाही ते मला सुद्धा फिरूनच तर जरा बाकीच्यांना विचारतो ना. बारामध्ये पण अर्थातच तुम्हाला या वेळेला नगरसेवकांचं प्रमाण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं वाढलेलं तुम्हाला दिसेल. एक दोन आपण आता जो मुद्दा काढला तोही मुद्दा मला महत्वाचा वाटतो आणि याच्यावरती आपल्याकडनं देखील माझी पत्रकारांकडनं देखील माझी अपेक्षा या गोष्टींची आहे की हे जे सगळं चालू आहे की 4चा प्रभाग आणि 3चा प्रभाग आणि ह्या गोष्टी चालू आहेत त्या मला असं वाटतं की आपल्याकडच्या लोकशाहीला घातक आहेत. याचं कारण कोणीही जर समजा वेडेवाकडे जर समजा मुळात एक नगरसेवक त्या एका नगरसेवकाला मी मतदार म्हणून मी मतदान करणार त्या नगरसेवकाने त्या वॉर्डाचं काम करावं. आम्ही तुम्हाला निवडून दिलं तुम्ही आमचं काम करा. लोकांनाही माहिती असतं की हा माझा नगरसेवक. हे जे 4 नगरसेवक लोकांनी कसं काय लक्षात ठेवायचं आणि कामासाठी कोणाकडे जायचं? बरं एखाद्या प्रभागामध्ये 2 वेगळ्या पक्षाचे आले आणि 2 वेगळ्या पक्षाचे आले एकमेकांना कामं करू देत नाही. जर एकाने प्रस्ताव टाकला तर दुसरा माणूस विरोध करतो. कशी कामं होणार मला जरा सांगा. हे सगळे राजकीय पक्षांच्या स्वतःच्या हितासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या ज्याच्यामध्ये आपण शहरांचं नुकसान करतो. तेच होतं ना आपल्याकडे. अर्थातच तेच असलं पाहिजे. आज मुंबईमध्ये तेच आहे ना. मग बाकीच्या ठिकाणी आपण का घोळ घालतोय आणि हे का 3चे वॉर्ड आणि 2चे वॉर्ड आणि 4चे वॉर्ड करतोय? नाही पण काय कोण काम करणार आहे तिकडे? मुळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये एका माणसाने एक भाग बघावा आणि त्याच्याकडनं ती काम व्हावं. आपण रिस्पॉन्सिबल तर पकडू शकतो की बाबा ह्याने काम केलं की नाही केलं. 4चा प्रभाग झाला 3चा झाला 2चा झाला तुम्ही कोणाला जबाबदार धरणार आहात? आणि ह्याच्यावरती कोणी काहीही बोलत नाही. मी कधीपासून लावलाय याच्यासाठी आम्ही कोर्टात पण गेलो. त्याच्या पुढे बोलायला लावू नका. वेगळ्या प्रकारचे
त्याकडे कसं बघताय? नाही, मला मला मुळात ही पद्धत जी निवडणुकीची पद्धत आजपर्यंत जी चालू होती, मला असं वाटतं ती पद्धतच योग्य पद्धत आहे. आणि ज्याचं बहुमत त्याचा सरपंच बसला पाहिजे, ज्याचं नगरसेवक जास्ती त्याचा महापौर बसला पाहिजे. तुम्ही कोणाला तरी जबाबदार धरू शकता. या सिस्टीम मध्ये तुम्ही कोणाला जबाबदार धरू शकत नाही. आणि सगळेजण मग काय होतं की सगळेजण एकमेकांच्या हाताशी धरून महानगरपालिका ओरबाडणे एवढंच फक्त यांच्या हातामध्ये राहतं. आणि आपण मतदार म्हणून दरवेळेला 5 वर्षांनी रांगेमध्ये उभं राहायचं आणि त्यांच्या गुलामासारखं मतदान करत राहायचं. मुळात या सिस्टीम बदलायला कशाला पाहिजे तुम्हाला? असं जगात कुठे होतं का हो? कुठेच होत नाही. म्हणजे आपण जर समजा आपल्या देशामध्ये बघितलं तर असं अनेक राज्यांमध्ये कुठेच होत नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ही कसली थेरं? आणि दुसरी मला कळ ते तर रेशनवाला पण काढतो. पण आपण जबाबदारीने ह्या जर निवडणुका लढवणार नसू आणि हे जर 4-4 आणि 3-3 आणि 2-2चे जर वॉर्ड होणार असतील, याच्यातनं काही टिकणार नाही. याच्यामध्ये फक्त नगरसेवक गब्बर होतील, बाकी आहे तिथेच राहील. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींचा मी एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की तुम्ही पण एक नागरिक म्हणून आणि नागरिक म्हणून पत्रकार म्हणून मला असं वाटतं याच्यावरती तुम्ही बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. कसली फ्री में पानी नाही फुकटात काय देताच का? नाही अजिबात. आम आदमी पार्टीचा अजेंडा कोणी तुमच्याकडे फुकट मागत नाहीये. लोक म्हणतात आम्हाला योग्य दरामध्ये आणि योग्य वेळेला द्या. आम्हाला हे फुकट द्या असा भारतात एकही मोर्चा आजपर्यंत निघालेला नाही. निघाला का? नाही. तुम्ही कोण देणार आहे? बरं तुमच्या बाबाचं काय जातंय? तुम्ही ज्या वेळेला आपण टॅक्स गोळा करतो तो लोकांकडनं करतो आणि तुम्ही त्यांच्या जीवावरती लोकांना सांगणार की नाही आम्ही तुम्हाला फ्री देणार. मी तुम्हाला मला अजूनही आठवते की ज्या वेळेला मोफत घरं झोपडपट्टीवासियांना फुकट घरं हे ज्यावेळेला झालं होतं त्यावेळेला मी बाळासाहेबांना मी तेव्हा बोललो होतो. आणि मी तेव्हा त्यांना सांगितलं होतं की मला असं वाटतं की फुकट देऊ नये. ज्यांनी कल्पना सांगितली होती त्यांना पण मी सांगितलं होतं की आपण फुकट का घरं द्यायची? लोकांना योग्य भावामध्ये जर समजा घरं मिळाली, आजही त्यांची मागणी तीच आहे, योग्य भावात आम्हाला घर मिळू देत. सर मैं एक मिनट में इस बार इलेक्शन में नागपुर में होंगे आम आदमी पार्टी की फुल प्लेट करती है और तो अंदाजा है तो ऑफर करेंगे. तो आपको बिजनेस के लिए एक चैलेंज रहेगा लोग कन्विंस करना कि एकदम कोई फ्री में आपको पानी दे रहा है और आप उस पॉलिसी के अगेंस्ट. मला वाटत नाही की लोकांना फुकटची आवश्यकता आहे, गरज आहे. आणि असल्या फुकट्या लोकांना मला असं वाटतं लोकांनी थारा देता कामा नये. कारण हे बर्बाद करणार आपली इकॉनॉमी बर्बाद करणार आहे लोक. यांच्या स्वतःच्या क्षणिक स्वार्थासाठी म्हणून हे किती लॉंग टर्म नुकसान करतायत आपलं त्याचा अंदाज येतोय का आपल्याला? हा सॉरी दुष्काळ जाहीर करणे कारण विदर्भ आणि महाराष्ट्रात पावसाने अतोनात नुकसान झालं आणि एकही मदत पोहोचली. मामा अजून पण जवळपास 800 शेतकऱ्यांनी गेल्या काही दिवसात आत्महत्या केल्या. रोज 6-7 तासाला एका भयानक परिस्थिती आहे. कापूस सोयाबीन सगळी पिकं गेली. मामाना विचारा. तुमचा आवाज महाराष्ट्र सरकार ऐकतं ना म्हणजे बरोबर आहे. पण म्हणून आवाज उठवणार काय? बरोबर आहे. पण आपले उपमुख्यमंत्री इथलेच आहेत. आले की एकदा विचारा. निवडणुकीचा विषय आला आगामी निवडणूक शेतकऱ्यांसाठी काय नाही. शेतकऱ्यांसाठी काहीतरी तुम्ही आवाज उठवा. आगामी निवडणुकीमध्ये साहेब स्वबळावर लढण्याची
प्रधानमंत्र्यांकडून रिटर्न गिफ्ट म्हणून सामान्य काय व्यक्त करायचं? 19 ला मांडले होते सगळे रिटर्न गिफ्ट. एक मागच्या 2 वर्षामध्ये जेव्हा NDA गव्हर्नमेंट नागपूरमध्ये अधिवेशन झालं, हा डायरेक्टली मध्ये एकदा परिस्थिती अशी होती, पण मुंबईतल्या अधिवेशनाला तरी कुठे हजर होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.